दर वर्सा ओल्ड गोवा फेस्ताक गोंया भायल्यान लोक चलत येता ह्या फेस्ता लागून आनी तातूंतलेच आयज जे तेंचो जो ग्रूप लीड करता तांचे कडेन आमचें उलोवप जालें। तांचें नांव झेवियर फर्नांडीस आनी तांचे कडेन उलयता आसतना आमकां एक अशी गजाल कळ्ळी, जेन्ना ते चलत गोंयान येताले तेन्ना खंय बॉर्डरीचेर जेन्ना तेंचे वांगडा ज्यो गाडयो आसतात त्या गाडयांच्या ड्रायव्हरा कडल्यान खंय कोणी पुलिसांनी खंय पयशे घेतले, कारण ते म्हणटाले की तांचे कडेन थोड्या ड्रायव्हरां कडेन ड्रेस नासता नाल्यार कितें नासता, सो ते म्हणटा की हांगासर पुलिसांनी तांचे कडल्यान पयशे घेतले। आनी ताज्या मागीर थोडे फुडें जेन्ना जो तांचो लिडर आशिल्लो झेवियर फर्नांडीस हे खंय वचून पुलिसा कडेन उलयले। तांणी सांगलें की आमी फेस्ता लागून गोंया भायल्यान अशें चलत येता आनी आमच्या वांगडा ते जे ड्रायव्हर आसा ते आमी खंयच्यान तरी अरेंज केला की आमच्या वांगडा येवचें म्हणून, तेन्ना खंय पुलिसांनी तांकां सोडले। काय नाही, येतेवेळी पोलिसांनी आम्हाला त्रास देऊ नये। काही जणांनी काही पोलिसांनी बॉर्डरवर आमच्या ड्रायव्हरांच्याकडनं पैसे पण घेतले, गोव्याच्याच बॉर्डरवर इथं यस इथं दोडा मार्गाच्या काय ड्रायव्हरला सांगितलं तुझा ड्रेस आहे का, ड्रेस नाही पैसे दे। मी नंतर पाठीमागे गेलो, दोघा तिघांना मी थांबवलं, ते आणखी पैसे मागत होते। मग नंतर म्हटलं तुम्ही यात्रेला जरा चला, आय फेल्ट इट सॉरी। अच्छा, कारण हे ड्रायव्हर आम्ही आणलेत कोल्हापूरचे भाड्याने आणलेत, काही जणांनी डिझेल घालून दिले गाडी आपल्या, आणि त्यांच्याकडनं पैसे घेणं हे पण सोबत नाही। पण हे पैसे तुम्ही दिले की नंतर काय? नाही, ते ड्रायव्हरकडनं त्यांनी घेतल्यानंतर मला पुढे आल्यानंतर सांगितलं, मी पाठीमागे गेलो तोपर्यंत गाडी पुढे आली ना, करू नये, कारण आम्ही इतक्या लांब चालत येतो आणि आमच्या भक्तीचा आशीर्वाद तुम्हालाही मिळावा। आम्ही प्रार्थना करताना माझ्या गोव्यासाठी म्हणून आम्ही प्रार्थना करतो, कारण सगळ्यांना सुख समृद्धी लाभावी, हे देश एक म्हणून भारत देश की जय म्हणून व्हावा, तिथं बाकीचे कुठलं काय वाईट होऊ नये, कुणाला आजार बिजार असेल तर पळून जावेत, अशा आमच्या प्रार्थना चालू असतात। आम्ही अनेक घरातनी हिंदू घरातनी येताना व्हिजिट करतो, जे आजारी आहेत त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना करून देत असतो। आम्ही पोलिसांच्यासाठी सुद्धा प्रार्थना करतो, आमच्या देशाच्या संरक्षणासाठी सुद्धा प्रार्थना करतो, आणि त्याच समजा पोलिसांनी ते घेतलं तर बरं दिसत नाही ते। जे झेवियर फर्नांडीस आसा तेंच्यांनी हांगासर सरकारा कडेन मागणी केल्या की जेन्ना फुडले वर्साच्यान ते अशे गोंयान येतले तेन्ना तेंचे वांगडा असो इन्सिडंट घडपा जायना म्हणून तांच्यांनी सरकारा कडेन मागणी केल्या। प्रुडंटा खातीर रुपेश राऊत वांगडा हांव स्वप्नील तारी। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.